करा तर राणा लावा नाही सपोर्ट करायचं बरं का. पूर्ण मला लाईक करा सबस्क्राइब करा. तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग. तुझ्या विना मला जमना ग कशात मन हे रमना ग. असा तू अप्रू किराला बघून मन काय भराना ग. It's DJ Matt. या ग माझ्या सोन्या. प्रणव बॅग तर घेऊन जा. अरे हो जातोय मस्तपैकी आज एडिटिंग करणार. अरे प्रणव, तुझ्या एडिटिंग चॅनलचे सबस्क्रायबर का वाढत नाही? तुला किती वेळा सांगू, तुझे सबस्क्रायबर वाढत नाही. आता मी काय करू? प्रणय, तू जर सबस्क्रायबर वाढले नाही तर तुला जेवायला भेटणार नाही. प्लीज भावा माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर. अरे हो करतोय लगे. असं काल होतं ना, इथून पुढे पण तसाच राहील. तुमची आमची नाही. मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. शिवरायांनो, स्वागत आहे तुमच्याच लाडक्यावरच्या यूट्यूब चॅनलचा आहे प्रणव क्रिएशन. एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत जो आजचा व्हिडिओ आहे पद्धतशीरतेमध्ये पार्ट 2 वरचा बॉयज एडिटेड बिट्स आणि स्टेटस एडिटिंग घेऊन आलो आहे. त्यासोबत एकदम विशाळ व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मला आवडला म्हणजे तुम्हाला आवडला, विशाळच आहे. त्यासोबत तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगला बघितल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास काय यायचं आहे, एक व्हिडिओ लाईक करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट असं नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि त्यासोबत कमेंट एकदम विशाळ पाहिजे, कारण काय आपल्याला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि त्याच्यावर आपण फक्त टॉप 5 कमेंट निवडून तुम्हाला व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये कमेंट तुमच्या शाउटआउटमध्ये देत असतो. त्यामुळे एक व्हिडिओला कमेंट करा, विसरू नका, एक लाईक करा. आणि त्यासोबत तुम्हाला आपल्या चॅनलचे अशा प्रकारे मराठीमध्ये एडिटिंग टॉपिक घेतो. प्रत्येक व्हिडिओ बघायचं व शिकायचं असेल तो पण अगदी सोप्या पद्धतीने सोप्या मराठी भाषेमध्ये. त्यासाठी यार का तुम्ही चॅनल पहिल्यांदा असाल किंवा नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाव शेअर बेल आयकॉनची ऑल ती सेट करा. आणि म्हणजे तुम्हाला ती ऑल ती सेट केली की आपल्या जे काही व्हिडिओची काही फ्री मटेरियल असते त्याची नोटिफिकेशन देत असतो व पासवर्ड आहे की नाही त्याची पण नोटिफिकेशन मिळाली जाईल. मगच तुम्ही आपले व्हिडिओ क्लिक करू शकता. त्यामुळे काही विषय नाही. आणि त्यासोबत आपल्या चॅनलची डेली व्हिडिओ असतात त्याची पण नोटिफिकेशन दिलेली आहे. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत भावांनो, तुम्हाला जे काय आजच्या काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट लिंक आहे. वेबसाईटवरून तुम्ही अगदी फ्रीमध्ये जे काही व्हिडिओचे मटेरियल आहे ते अगदी फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. त्यामुळे काही विषय नाही, नक्की डाउनलोड करा. आणि त्यासोबत तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि मग डाउनलोड करायचा आहे. कारण की काहींना प्रॉब्लेम येतो, ते परत बोलते मला व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करता येत नाही, अमुक तमुक. त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यासोबत एक लाईक करा. आणि त्यासोबत तुम्हाला जर का आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही अजून जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. कारण की आपण टेलिग्राम चॅनल एडिटिंग बाबतीत जे काही व्हिडिओचे मटेरियल असते ते अगदी फ्रीमध्ये दिवसासाठी ते अपलोड करत असतो. त्यामुळे एक वेळेस नक्की आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एक व्हिडिओ लाईक करा. आणि त्यासोबत तुम्हाला एडिटिंग बाबतीत काही प्रॉब्लेम अडचणी येत असेल तर बेस्ट म्हणजे काय आपला इंस्टाग्राम फॉलो करायचं आहे. कारण की आपण इंस्टा एडिटिंग बाबतीत जे काही प्रॉब्लेम्स अडचणी असतील ती सॉल्व्ह करत असतो. आणि पर्सनल मेसेज ज्या काही मेसेज येत असतात ते पण पद्धतशीरतेमध्ये त्यांचा प्रॉब्लेम पर्सनल मेसेजचे उत्तर देऊन सॉल्व्ह करत असतो. त्यामुळे स्टोरला पण अपडेट करायला जाईल. त्यामुळे नक्की इंस्टाग्राम फॉलो करा. तर चला म्हणून आपण जरा न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. आणि त्यासोबत आपल्या मोबाईलच्या स्क्रीनच्या मेंदूत आलेले आहेत. तर अजून आपल्या व्हिडिओला कोणी लाईक केलं नसेल तरी का आता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि त्यासोबत तुम्हाला जे काही आजच्या व्हिडिओचे मटेरियल आहे बिटमार्क शेड 3D शेक इफेक्ट आणि जो काही प्रेसेड लिंक आहे मटेरियल आहे व्हिडिओची ते तुम्हाला तिथे मिळणार आहे वेबसाईटवर ते डाउनलोड करून घ्यायची. आणि त्यासोबत आजच्या लिंकला आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनल दिला आहे. टेलिग्राम चॅनल प्रो वर्जन पिन केलं आहे ते डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सारी सिम्पली इथे अलाइट मोशनमध्ये घेऊन चालतो. तर मी ती दोन्ही प्रोजेक्ट ऑलरेडी इम्पोर्ट केले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला डायरेक्ट घेऊन चालतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे डाटा ऑफ असल्या कारणास तुमच्यासमोर तुम्हाला इंटरफेस बघायला मिळणार आहे. तर त्यासोबत भावांनो, तुम्हाला इथे प्रोजेक्टच्या ऑप्शन ती गेल्यानंतर बिटमार्क प्रोजेक्ट बाय प्रणव क्रिएशन शेक बीट बाय प्रणव क्रिएशन. तर आपला जो काही बेट प्रोजेक्ट आहे तो ओपन करूया. तर ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर 2 एक्स्ट्रा लेअर बघायला मिळतील. त्या सारी सिम्पली डिलीट करायचे. तर डिलीट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, साडी सिम्पली इथे काही डायलॉग सॉन्ग दिले आहे, बीट दिले आहे बघू शकता. त्याच्यानंतर फर्स्ट नंबरच्या बीटला प्लस आयकॉन ती क्लिक करायचं आहे. प्लस आयकॉन ती क्लिक केल्यानंतर इमेजच्या ऑप्शन देऊन मटेरियल फोल्डरमध्ये जायचं आहे. मटेरियल फोल्डरचं नाव आहे बीट 101 ते ओपन करा. तर ओपन केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी ग्लो टेक्स्ट इफेक्ट शेक इफेक्ट सर्व रेडी करून दिले आहेत. त्यामुळे काही विषय नाही. त्याच्यानंतर सेकंड बीट येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे व्हिडिओचा तो कट करायचा आहे क्लिपचा. केल्यानंतर सेकंड बीट येऊन प्लस क्लिक करून मटेरियल फोल्डरमध्ये जायचं आहे. तर गेल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला काही इमेजेस दिले आहेत. तर ते सागर भाऊची इमेज ॲड करून घ्यायची. तर अशा प्रकारे तर बघू शकता. तर इथे कट टू कट करा.
इथे परत ॲडजस्ट करा. तर अजून आपला व्हिडिओला कोणी लाईक केले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कारण की व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करण्यास खूप वेळ लागलेला आहे. तर तुम्ही चांगला सपोर्ट द्यावा. तर बघू शकता अशा प्रकारे सेट करा. काही इथे कट करा, परत इथे जाऊन परत इथे क्लिक करून ॲड करा. तर बघू शकता एकदम फास्टमध्ये तुम्हाला दाखवता आहे, त्यामुळे काही विषय नाही, जरा न घालवता. त्यामुळे आपला काही व्हिडिओ छोटासा आहे, पूर्ण बघा. म्हणजे काय कन्सेप्ट जे आहे तुम्हाला एकदम समजून जाणार आहे, एकदम इझीमध्ये. तर अशा प्रकारे इथे झूम करून इथे कट टू कट करूया. तर मग तुम्ही बघू शकता झूम करा, परत जाऊन कट करा. तर अशा प्रकारे तुम्हाला जेवढा काही एक्स्ट्रा वाढ येणार आहे तो काय कट करून घ्यायचा आहे. तर काय एवढा विषय नाही. तर लाईक करा व्हिडिओला आवडून. तर इथे झूम करून सेकंड व्हिडिओ इकडे एक्स्ट्रा वाढ ओढून घ्यायचा आहे. परत लास्ट इमेज ॲड करूया. तर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर सर्व इमेजेस तुम्हाला काय जेवढी तुम्ही इमेजेस ॲड केले आहे त्याला इफेक्ट द्यायचा आहे. तर इफेक्ट देण्यासाठी चालेल बॅक यायचं आहे आणि आपलं जे काही शेक इफेक्ट प्रेसेट लिंक आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चालेल इमेजच्या ऑप्शनच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला चालेल इफेक्टचे ऑप्शन जाऊन थोडं कॉपी पेस्ट करून बॅक यायचं आहे. तर बॅक आल्यानंतर आपला जो काही बीटचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये जायचं आहे. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो काही तुम्ही जो फर्स्ट इमेज ॲड केला आहे तर त्याच्यामध्ये 40 मिनिट तुम्हाला यायचं आहे. येऊन त्याच्या लेअरवरती क्लिक करा, इफेक्ट जाऊन थोडं पेस्ट पेट्स करा. अशा प्रकारे प्रत्येक तुम्ही जेवढे काही इमेजेस ॲड केलं तर त्यांच्या लेअरवरती जाऊन तुम्हाला इफेक्ट जाऊन थोडं पेस्ट पेट्स करायचं आहे. तर बघू शकता इथं लाईव्ह प्रूफमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे, काही विषय येत नाही. तर बघू शकता इथे पेस्ट करा 3 डॉट जाऊन, परत इथे पुढे जाऊन परत इथे पेस्ट करा, परत पुढे जाऊन पेस्ट करा. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर म्हणून अशा प्रकारे इकडे थोडं पेस्ट करा, इथे पण पेस्ट. तर मग तुम्ही ते बघू शकता आपले जेवढे काही इमेजेस होते तेवढ्यांना इफेक्ट जो आहे शेकचा तो आपण इथे पेस्ट केला आहे. तर काही विषय नाही, बघू शकता लाईव्ह प्रूफ. त्याच्यानंतर काय तुम्हाला इमेजच्या फर्स्ट नंबरच्या बीटीएम प्लस क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे. मटेरियल फोटोमध्ये तुम्हाला एक शॅडो मिळेल, ती ॲड करा. ॲड करून मोठा अशा तिसरा ऑप्शन काही अशा प्रकारे झूम करा. त्याच्यानंतर व्हिडिओच्या लास्टला शॅडो जर खेचून घ्या. तर खेचल्यानंतर काय यायचं आहे तुम्हाला इमेजच्या इथे फर्स्ट नंबरच्या बीट मार्कला यायचं आहे. तर येऊन प्लस क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक इमोज मिळेल, ब्रँड आहे विशाड आहे, त्यामुळे नक्की ॲड करा. त्याच्यानंतर अशा प्रकारे ॲड केल्यानंतर तुम्ही ते लहान करून घ्यायचं आहे. लहान केल्यानंतर पहिला ऑप्शन इकडे अशा प्रकारे काही सेट करून घ्यायचं आहे. तर सेट केल्यानंतर व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्या. तर घेतल्यानंतर म्हणून काय व्हिडिओच्या स्टार्टिंग लिहून प्लस क्लिक करून मटेरियल फोटोमध्ये जायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एक बॉर्डर मिळेल, ती एक बॉर्डर ॲड करा आणि एक व्हिडिओच्या लास्टला लेअर खेचून घ्या. तर म्हणून अशा प्रकारे जो आपला काय आजचा फुल कट कॅटेगरी स्टेट सेटिंग होता तो रेडी झालेला आहे. तर नक्की लाईक करा आणि त्यासोबत व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यात लाईटवरती क्लिक करा आणि एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करा. तर तुमचा जो काही व्हिडिओ आहे तो एक्सपोर्टिंग व्हायला 2 मिनिट लागेल. तर वेट करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल पण असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलची अशा प्रकारे डेली व्हिडिओचे कंटेंट्स बघायला व शिकायला मिळणार आहे, ते पण फ्री मटेरियलसोबत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पण तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जिजाऊ जय शिवराय.